नमस्कार, मी मधुरा. अपोलो हेल्थ टॉक ह्या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. ह्या कार्यक्रमात आपण विविध विकारांविषयी चर्चा करत असतो आणि आज आपण मेंदूतल्या गाठी आणि अत्याधुनिक उपचार ह्या विषयावर चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत या विषयातील तज्ञ डॉक्टर सुनील कुट्टी. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी डॉक्टर सुनील कुट्टी यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार डॉक्टर. नमस्कार. डॉक्टर सुनील कुट्टी यांची थोडक्यात ओळख सांगायची झाल्यास डॉक्टर कुट्टी हे न्यूरोसर्जन आहेत आणि अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई इथे ते कार्यरत असतात. त्याचबरोबर त्यांनी जपानमध्ये जाऊन मायक्रोव्हॅस्क्युलर अँड एंडोस्कोपिक न्यूरोसर्जरीमध्ये पदवी संपादन केली आणि गेल्या 12 वर्षांपेक्षाही अधिक काळ त्यांना ह्या कामाचा अनुभव आहे. चला तर आज आपण एकूणच मेंदूतल्या गाठी आणि अत्याधुनिक उपचारांविषयी त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. डॉक्टर, पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न मला हा विचारायचा आहे की मेंदूतल्या गाठी होणं म्हणजे नेमकं काय आहे आणि काय कारण असू शकतात ह्याची आणि लक्षणं काय आहेत? आतापर्यंत खूप रिसर्च झालेला आहे या बाबतीत आणि ओव्हरऑल फायनल कन्क्लुजन हॅज बीन दॅट देर इज नो स्पेसिफिक कॉज. तर तसं काय कारण म्हणून काय आपण नेमकं ठराविक कारण म्हणून काय आपण सांगू नाही शकत. जेनेटिकली इट इज ट्रान्समिटेड इन अराउंड 1% ऑफ द पॉप्युलेशन. सो इट्स अ व्हेरी स्मॉल फ्रॅगमेंट. सो इट इज नॉट एट ऑल की तुमच्या आईला किंवा वडिलांना ब्रेन ट्यूमर झालं होतं तर तुम्हाला पण होणार, असं ऑलमोस्ट बिलकुलच नाही आहे. तो तसं जेनेटिकली द ट्यूमर being transmitted is in less than 1% and that too in very specific cases that we have an idea usually about कि these are ones which can be transmitted genetically. आणि त्याशिवाय आपण बाकी तर ओव्हरऑल इट कम्स अप सडनली, इट कम्स लाईक अ बोल्ट फ्रॉम द ब्लू अँड यू वंडर लाईक आय हॅव डन काहीच खराब केलं नाही, सिगरेट नाही पीत, दारू नाही पीत. दॅट इज अ नॉर्मल जस्टिफिकेशन्स दॅट पीपल गिव्ह, बट देन इट इज समथिंग इट्स अनफेअर, बट देन some people just get it. But the good thing is आजच्या काळी, I mean today is the best time to perhaps seek treatment for these things. We have treatment for almost all types of brain tumors. Yes, depending on एक्झॅक्टली नेमकं काय आहे, कुठलं ग्रेडचं आहे, त्यावर प्रोग्नोसिस तर बदलतो, पण ट्रीटमेंट तर सर्व प्रकारच्या घाटीसाठी आपल्याकडे आता अवेलेबल आहे. काही सम ऑफ देम आर completely curable also. There are so many. So it is not that it is a death sentence at all. Yes, it is a setback in life, but then we can actually overcome. Human beings are meant to overcome obstacles, and that we've been as a race we've been trying to overcome obstacles. So at one point of time diseases which were incurable have become curable. Similarly with brain tumor, या परिस्थितीवर आपण पोहोचले जिकडे आपण पण ब्रेन ट्यूमरवर मात करू शकतो. बरोबर आहे. आता तुम्ही म्हणालात तसं की आता आपण आपल्याकडे इतक्या अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध आहेत, उपचार उपलब्ध आहेत आणि नक्कीच आपण ब्रेन ट्यूमरवरती मात करू शकतो. पण बऱ्याचदा काही पेशंटच्या बाबतीत ही काही लक्षणं दिसत नाही आणि सडनली ह्या सगळ्या गोष्टी समोर यायला लागतात. मात्र नेमकं काय होतं जेव्हा ब्रेन ट्यूमर होतो? येस, आत्ताच्या काळी काय झालंय की आता MRI, CT स्कॅन हे सर्व आपल्याला इझिली अवेलेबल झालंय. त्यामुळे हे सर्व गाठी जे आहेत त्यांचा पिकअप रेट खूप वाढलाय आता. बिकॉज इफ यू आस्क मी, देर आर ट्यूमर्स विथ विच पीपल वुड डाय अँड देन लेटर ऑन व्हेन ऑटोप्सी वॉज डन वी वुड पिक अप दॅट. That was the case maybe 20 years ago. But now those things are done when they are alive because we get a scan done for anything and the tumor shows up. So many times patient has no symptoms, they're getting scan done for something and then you pick up a tumor. There are many instances like that. And खरं म्हटलं तर आपण ट्यूमर पिक केलं आणि त्याला ऑपरेट करून काढायचं तसं पण नसतो. काय गाठी खूप छोटा असतो, त्याला आपण ऑब्झर्व करू शकतात. कधी कधी ते संपूर्ण जीवनकालात तो वाढत नाही, कधी कधी तुमच्या एज अनुसार त्याला ऑपरेशनची आवश्यकता नसतो. असं असतो. फक्त ट्यूमर दिसलं आणि त्याला काढायचं तसं पण रूल नाहीये. पण येस, एकदा दिसलं तर आपल्याला त्याचं काय होत आहे ते जाणीव संपूर्ण करून घेणं आवश्यक आहे. तर इन्व्हेस्टिगेशन आणखी लागणार, बहुतेक डॉक्टरचा फॉलोअप लागणार आणि मोठं असलं सिम्पटम्स त्याच्यामुळे होत असलं तर आपल्याला ते काढावाच लागणार. आणि जेव्हा आपण सिम्पटम्स बद्दल बोलतायत तर द मोस्ट कॉमन एलिमेंट for which a patient goes to a doctor usually, one of the most one is headache. बरोबर. आणि अनफॉर्च्युनेटली ब्रेन ट्यूमरला पण तोच सिम्पटम मोस्ट कॉमन आहे. तुम्ही विचारलं तर कॉमन हेडेक कुड बी बिकॉज ऑफ अ मायग्रेन, बिकॉज ऑफ सम स्ट्रेस, बिकॉज ऑफ सो मेनी 100 कॉजेस. इफ आय गो आउट इन द सन आय माइट गेट अ हेडेक. इफ आय हॅव नॉट ईटन वेल, मी बरोबर जेवलं नाहीये तर मला हेडेक होऊ शकतो. तर त्याच्यातून आपल्याला
लिटरली फिल्टर करून आपल्याला तो पेशंटला खोदून काढायचा ज्याला हेडेक ब्रेन ट्युमर मुळे होऊ शकतो. तर त्याच्यासाठी फ्यू थिंग रेड फ्लॅग्स आर देअर. रेड फ्लॅग्स मीन्स अपार्ट फ्रॉम हेडेक देर इज एनी अदर न्यूरोलॉजिकल डेफिनेट. मला बोलताना त्रास होत आहे, मला विसरणं हे जास्त झालंय, माझ्या बिहेवियरल चेंजेस सुरू झालाय, मला स्मेलमध्ये प्रॉब्लेम आहे, किंवा मला ऐकण्यात प्रॉब्लेम आहे, माझा चेहरा थोडा तेढा झालाय, किंवा हात किंवा पायात मला विकनेस दिसतंय, असा काही सिम्पटम्स आपण जोडून काय दिसलं तर स्कॅन करायचंच. बरोबर आहे. नाहीतर सर्व पेशंटला आपण MRI स्कॅन मध्ये झोपून टाकणार ना. हेडेक आलं आणि तो नॉर्मली इन अ न्यूरोलॉजिकल और न्यूरोसर्जिकल प्रॅक्टिस nearly 80% of the patients have headaches. So not all headaches deserve to be scanned, but yes, some of them with typical symptoms like vomiting is another symptom. Headache associated with vomiting, especially in the morning. तर हेडेक आहे आणि सकाळी आपल्याला वॉमिट वगैरे होते आणि त्यानंतर आपला हेडेक बसून जाते, तर MRI करून घेणं ऑलमोस्ट अनिवार्य आहे. कारण इट्स अ मस्ट आय वुड से. सो दॅट इज अ रेड फ्लॅग. सो पीपल हू कम टू मी, 2 पेशंट आले, एक हेडेक सांगितलं, दिवसभर आहे, कधी कधी संध्याकाळी होतो जास्त, मी काहीच नाही करणार. नेक्स्ट पेशंट आला, हेडेक आहे, सकाळी मला जास्त असतो, उलटी करतो, आणि त्यानंतर मी स्कॅन करून घेणार. दोन्ही बाहेर भेटलं तर सांगणार तुला स्कॅन सांगितलं, मला का नाही सांगितलं. कारण त्याच्यात एक लॉजिकल रिझन आहे. या पेशंटमध्ये इंट्राक्रिनल प्रेशर म्हणजे मेंदूतलं प्रेशर ते ट्युमरमुळे जास्त वाढतो, आणि आपण जेव्हा झोपून राहतो तेव्हा ते प्रेशर आणखीन वाढून आपल्याला हेडेक सुरू होतो. हेडेकने आपण जागतो आणि त्यानंतर ते वॉमिट होऊन प्रेशर कमी होऊन जातो, म्हणून तो हेडेक आपला मिटतो. तर त्या पेशंटमध्ये इन्व्हेस्टिगेट करणं आवश्यक होतं. बरोबर आहे. म्हणजे तुमची डोकेदुखी अगदी सारखी राहिली असेल किंवा वारंवार होत असेल तर तुम्ही नक्कीच ताबडतोब खरं तर न्यूरोसर्जनकडे जाऊन ह्या सगळ्याची तपासणी करून घेणं आवश्यक आहे. डेफिनेटली इट इज. एकदा तरी न्यूरोलॉजिस्ट किंवा न्यूरोसर्जनला भेटून हे सिम्पटम्स बद्दल सांगून संपूर्ण एक चेकअप तरी करून घेणं आवश्यक असतो. बरोबर. असं नाही की ते MRI करूनच घेणार, पण त्यांना वाटलं तर ते करून घेणार. कधी कधी आपल्याकडे असं पण पेशंट होतं की मी त्या डॉक्टरांकडे गेलो होतो, त्याने काय नाही केलं, त्यानंतर आता. कारण आपण पण वेन ॲज अ डॉक्टर वी सिट अँड सी अ पेशंट, वी ब्रिंग टुगेदर एव्हरीथिंग टुगेदर अँड देन डिसाइड वेदर इट इज नीडेड. Can't be foolproof. It is never 100%. It is, yes, we try to be as accurate, as honest as possible, as accurate as possible. So in that, yes, a headache with a very small tumor, I mean the headache could be actually because of something else. It would not be because of tumor, and tumor is actually incidental. तर कधी कधी आपल्याला असं पण येतो पेशंटला काय सिम्पटम नाही आणि मोठा ट्युमर आहे, असं पण बिलकुल पॉसिबल आहे. विना हेडेक पण पॉसिबल आहे, आणि खूप हेडेक आहे त्याला काहीच नाही ते पण पॉसिबल आहे. तर तो बॅलन्स खोजणं आपल्याला पण इम्पॉसिबल नाही आहे, पण डिफिकल्ट आहे, पण तरी आपण प्रयत्न ते चालूच आहेत त्याच्यावर. पण MRI अँड ऑल हेल्प्स अस. सो वी इन्व्हेस्टिगेट वेअरएव्हर नीडेड. बरोबर आहे. म्हणजे आणि अत्याधुनिक ते उपचार आता आपल्याकडे सहजपणे उपलब्ध झालेलेच आहेत, आणि मला वाटतं अपोलो हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारचे सगळे उपचार सहजपणे उपलब्ध होतात. आपण एक छोटासा ब्रेक घेऊ आणि ब्रेकनंतर अत्याधुनिक उपचार नेमके कोणते कोणते आहेत याबद्दल तुमच्याकडून जाणून घ्या. तेव्हा अपोलो हेल्थ टॉक हे आमच्या खास कार्यक्रमात वेळ झाली. एका छोट्याशा ब्रेकची कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम अपोलो हेल्थ टॉक. ब्रेक नंतर अपोलो हेल्थ टॉक हे आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण चर्चा करतोय मेंदूतील गाठी आणि अत्याधुनिक उपचार पद्धती, आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर सुनील कुट्टी. ते न्यूरोसर्जन आहेत अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई इथे. आपण पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण एकूणच मेंदूतल्या ह्या गाठी कशा निर्माण होतात, त्याची काय लक्षणं आहेत हे जाणून घेतलं. मात्र अत्याधुनिक उपचार पद्धती देखील आता आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण ह्या अत्याधुनिक उपचार पद्धतींमध्ये मला एक इथे गोष्ट सांगावीशी वाटते की आम्ही असे काही व्हिडिओज बघितलेले आहेत की काही जण गिटार वाजवताना किंवा चेस खेळताना ऑपरेट केलं जातं. म्हणजे हे कसं काय शक्य आहे? म्हणजे त्यांना अगदी त्यांना कुठल्याही प्रकारची भूल न देता हे ऑपरेशन सहज शक्य आहे का? एक याच्यात असं आहे की ते गिटार वाजवतात ते इम्पॉर्टंट नाही, आणि आपण ते करू शकतो ते इम्पॉर्टंट. ते का करतायत तसं ते इम्पॉर्टंट आहे पहिला. की कुठलंही पेशंटला आपण शुद्धीत ठेवून असलं मोठं ऑपरेशन करणं हे नॉर्मल नाही आहे. नॉर्मली वी हॅव व्हेरी गुड अनेस्थीसिया टेक्निक्स अवेलेबल नाउ, व्हेरी सेफ अनेस्थीसिया टेक्निक्स. सो मोस्ट ऑफ द पेशंट्स आर पुट अंडर जनरल anesthesia, are completely rendered unconscious, and then we operate.
दॅट इज हाऊ वी युटिली फॉलो. बट देन देर आर सर्टन केसेस, काय पेशंट्समध्ये असतात की त्यांचा मेन जॉब आहे गिटार वाजवणं. आता ट्युमर आपण प्री ऑपरेटिव्हली हे ट्युमर कुठे आहे बघतो, आणि मेंदूचा हा एक खास आहे की मेंदूमध्ये डिफरंट एरियाज आर रिस्पॉन्सिबल फॉर डिफरंट फंक्शन्स. आपला मोटर स्ट्रिप आहे, लेफ्ट साइडचा मोटर स्ट्रिप माझा राईट साइड कंट्रोल करतो, राईट साइडचा मोटर स्ट्रिप माझा लेफ्ट साइड. सेन्सरी एरिया that controls my sensations, or that helps me recognize what I'm touching, where I'm touching. So similarly there are different areas. There is visual cortex, so which helps me see. So different parts of the brain are responsible for different function. So when a tumor is situated in an area, आपल्या हाताचा मुवमेंट आहे, हाताचा कोऑर्डिनेशन आहे त्याच्या जवळ, तर आणि जेव्हा आपण ट्युमर काढतो तिकडे कधी कधी असं असतं की नॉर्मल काय बॅरियर किंवा बाउंड्री नसतो की हा ट्युमर आहे आणि हा नॉर्मल ब्रेन आहे तुम्ही काढा म्हणून. कधी कधी हा बॅरियर खूप डिफ्यूज असतो, म्हणजे आपल्याला एकदम असं काही समजत नाही की इकडे हा संपला आणि पुढे नॉर्मल ब्रेन सुरू झालाय. तर आपण कधी कधी, आणि कधी कधी तो मिक्स्ड पण असतो, ब्रेन ट्युमर पण आहे हे पण आहे. तर आपल्याला काही वेळी हा डिसाईड करावा लागतो की मी हा संपूर्ण ट्युमर काढतो, कदाचित तो माणूस 1 वर्ष जास्त जगणार पण तो पॅरालाइज होऊन असणार, किंवा तो 1 वर्ष कमी जगणार पण तो चालता फिरता नॉर्मल माणूस म्हणून जगणार. तो एक डिफिकल्ट डिसिजन आहे, पण तो कधी कधी घ्यावा लागतो. तर या परिस्थितीमध्ये आपण डिसिजन घेतात, कारण ते वाचलेलं जे ट्युमर आहे त्याला आपण रेडिएट करून किंवा किमोथेरपी देऊन कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर या प्रकारचे पेशंट म्हणजे जे गिटार वाजवतात त्यांचं काय काय, फॉर मी हॅपीनेस कुड बी प्लेइंग अ गिटार. And if as a doctor, if I remove that from a patient, if I take that from a patient, his happiness, then why am I operating? So that is where the idea of awake craniotomy comes in, where we keep the patient conscious, awake, and depending on where the area, where the tumor is. So if the tumor is close to the speech area, I would make him speak. So I would remove the tumor till the area where he starts stuttering, where he can't speak well, so till that I will keep going. So what I have done, मी काय केलं याच्यात, मॅक्सिमम पॉसिबल ट्युमर मी काढलाय आणि त्याला काय डेफिसिट नाही दिलाय. तर तो गिटार वाजवतोय, तर तो जोपर्यंत गिटार बरोबर वाजवतोय तोपर्यंत मी ट्युमर काढत राहणार, आणि जिकडे आपल्याला काय हडबडी दिसलं तेव्हा मी थांबून जाणार. येस, याच्यात असं आहे की मी थोडं ट्युमर सोडतोय. तर काय काय प्रकार ट्युमर मध्ये मी कधीच कम्प्लिटली काढू शकणार नाही, कारण तो ट्युमरच तसा असतो, पसरलेला असतो की आपल्याला कधीही तो संपूर्ण काढत पण नाही आणि त्याला डेफिसिट पण दिलाय, किंवा तो पॅरालाइज झालाय, किंवा त्याला गिटार वाजवता येत नाही, किंवा त्याला चेस खेळता येत नाही, असं काय परिस्थिती मी त्याला टाकून दिल्या आणि मी कम्प्लिटली पण नाही काढलाय, त्याच्यात काय अर्थ नाहीये. तर त्यांना अवेक ठेवून, त्यांना शुद्धी ठेवून, लोकल अॅनेस्थेसियामध्ये पेन नाही होत, कारण ब्रेनमध्ये पेन सेन्सिटिव्ह टिश्यू नाही आहे. Brain by itself is not, but the structures around that, skin, scalp is, the dura, the covering of the brain is, but brain per se, you can remove a chunk of the brain and nothing will happen, no pain at all. So brain per se does not have any pain sensitive structures. So तर ते वस्तू आहे, आणि त्याचा ॲडव्हान्टेज घेऊन आपण लोकली अॅनेस्थेसिया देतात, पेशंटला थोडा सेडेशन पण देतात जेव्हा आपण मेंदू उघडतात, आणि त्यानंतर ट्युमर एक्सेशन करायला सुरू करतात आणि त्याला कम्प्लिटली शुद्धीत आणतात. त्याला जे करायचं आहे, कदाचित लेगचं मुवमेंट, हँडचं मुवमेंट, किंवा बोलणं, किंवा गिटार वाजवणं, ज्याला चेस खेळायचं त्याला चेस, so depending on the part which is involved and depending on the part which could get destroyed by excess removal, we keep the patient awake and then gradually go about it. So patient's main aim is not to give any further deficit, keep him the way he is. So at least don't spoil what he has. The idea is that. So awake craniotomy म्हणून एक चांगला, but yes, again we have to realize की tomorrow I can't have a patient walk in की मला awake craniotomy करायचं, तसं नसतं, तसं होत नाही. तसं होत नाही. विनाकारण ते पण करणं, ज्याला जे आहे, इट्स ऑल टेलर मेड. नथिंग कॅन बी ऍब्सोल्युटली फिट. आय मीन माय वॉट एव्हर आय वेअर फिट्स मी. सो सिमिलरली इट कॅन बी यूज्ड फॉर समबडी हू वेज डिफरंट, I mean who is of a different height. So similarly brain tumors also have to be very specific for each patient. It cannot be tailor, I mean it cannot be like mass produced. It's tailor made for each patient. बरोबर. आता तुम्ही मगाशी म्हणालात तसं की म्हणजे अगदी कमीत कमी भूल देऊन खरं तर पेशंटला आपण ही सर्जरी करू शकतो, पण काही पेशंटच्या बाबतीत हे सहज शक्य होत नाही. पण मग जेव्हा ब्रेन ट्युमर होतो तेव्हा पूर्णपणे काही पेशंटच्या बाबतीत काढला जात नाही, कारण की तो पसरलेला असतो. मग त्याचा पुढे जाऊन काही त्रास होणार नाही का?
देर आर सर्टन केसेस ज्याला पुढे जाऊन त्रास होऊ शकतो म्हणून आपण किमोथेरपी देतात त्याच्यात कॅन्सर. आय मीन इफ इट इज ग्रेड 3 ग्रेड 4 वी गिव्ह रेडिएशन. एक्सलेंट रेडिएशन machines are available. Previously what happened was radiation would come from one direction, hit the target, so all the tissue in that direction gets radiated. Now what has happened is we have machines over in our hospital which shoots from different directions now. It is all computerized, so the target, so what happens is only and only the tumor receives maximum possible radiation. The rest of the normal tissue they don't. So the normal tissue is well protected. So the range could be a millimeter or so around the tumor. So we've reached that kind of accuracy. तर आपल्याला रेडिएशन पण अवेलेबल आहे. तरी काय काय ट्युमर्स असतात ज्याला काहीही करून आपण संपूर्णपणे मात देऊ शकणार नाही. बट ओव्हरऑल वी ट्राय अँड कीप द patient's lifestyle as normal as possible and give them as normal a life as possible for as long possible. बरोबर. But there are certain tumors which we can completely excise safely and forever. बरोबर. हे पण पॉसिबल आहे आताच्या होऊ शकतो. बरोबर. आणि दुसरं एक असतो की जेव्हा आपण सर्जरी म्हणून मनात सर्जरी आणतो तर इन्सिशन स्कार हा एक मोठा प्रकार आहे. आणि अँड इन टुडेज वर्ल्ड वेअर कॉस्मेसिस इज समथिंग विच इज cosmetically anything which is associated with cosmetics is sold like hot cakes. So it is something which plays on everybody's head. I might have a brain tumor but I don't want a scar on my face. It's like that. People actually ask for that. So we do, there are certain, I mean most of the cases, see if it is behind we use the hair a lot for cosmetics. So once the hair is there, even if I put an incision over here, कोणालाही दिसणार नाही की तिकडे इन्सिशन आहे म्हणून. तर तो एक. पण कधी कधी ट्युमर अँटिरियरली असतात. तर अँटिरियरली असलं तरी आपला फ्लॅप जे आहे जे स्किन इन्सिशन आहे इकडे घेतो मी आणि हा असा पुढे आणून आपण कवटी काढून तो. तर नॉर्मली मोस्ट ऑफ द इन्सिशन्स दॅट वी टेक आर कॉस्मेटिकली व्हेरी सुपिरियर. So we try to take, even if it is a big incision, it will be hidden. Nobody would be able to make out that even. Apart from that, we've come up with procedures like endoscopic surgeries. तर छोटं इन्सिशन पण छोटं केलं त्याच्यात आणि दुर्बीण आपण आतमध्ये, येस मिनिमल इन्व्हेसिव्ह, परफेक्ट. तर त्याच्यात आपण दुर्बीण घालून ऑपरेट करतात. तर instead of having the eye over here, we normally operate with we operate with a microscope. Most neurosurgeries happen under a microscope because what microscope today does is it magnifies something. So जे वस्तू आपल्याला 1 सेंटीमीटर आहे तुम्हाला 10 सेंटीमीटर म्हणून दिसणार. तर 10 सेंटीमीटर एकदा झालं तर माझ्यापासून जे एरर होणार आहे त्याच्यात ते एकदमच कमी होऊन जातो. अँड माय स्टेबिलिटी, आय मीन आय हॅव टू बी दॅट प्रिसाइज देन. सो नथिंग इज अलाउड, नो ट्रेमर, nothing is ever allowed when I'm operating. So it is under a lot of magnification. Plus the vision is so much better. Light जे आहे याच्यात बरोबर तिकडे असतो आणि लाईट चांगला असलं दिसत असलं तर आपल्याला सेफली ते ट्युमर पण काढता होईल. तर आपण एंडोस्कोप, तर एंडोस्कोप मध्ये असं असतो. मायक्रोस्कोप मध्ये आपण मायक्रोस्कोप बाहेर असतो, आपण बाहेरून आतमध्ये बघतात. एंडोस्कोप मध्ये एंडोस्कोप आतमध्ये शिरून जातो आणि थ्रू अ स्मॉल ओपनिंग अँड देन वी आर ऑपरेटिंग इनसाइड. सो द ओपनिंग इज सो मच स्मॉलर. सो दॅट इज अनदर थिंग. Plus the third thing is where no incision, no external incision is at all there. That would be endoscopic procedure from the nose. So there are times we use normal openings of the body to access. So we go through the nose and remove tumors in the anterior skull base. So pituitary tumors is one of the most common tumor which we remove from the nose and it comes out extremely well. With an endoscope we can actually in many cases remove the tumors completely and the patient could actually be cured of that disease. बरोबर. So या प्रकारचं खूप नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. त्याच्यात मी एक आणखीन एक ऍड करू शकतो, न्यूरो नॅव्हिगेशन. तर न्यूरो नॅव्हिगेशन इज टिपिकली लाईक a ship has a navigator which tells us where to go. Similarly, in our OT also we have a neuro navigation system which tells us on the computer where I am. So it is something like a GPS for the brain, if you ask me. So exactly like a GPS. So when I put the probe or my instrument inside, I look at the screen and the screen tells me की मी नेमकं कुठे आहे. अचूक, एक्झॅक्टली अचूक. आपण पण पहिलं काय करत होतो, ड्रायव्हिंग करताना कुठे थांबलं, एक दुकानदारांना खोजलं आणि त्याला विचारून घेतलं कुठे काय आहे. ही कुड बी रॉंग, बट नाव वी हॅव ऍक्च्युअली maps which are very precise and then it actually helps us reach where we want. So similarly neuro navigation. See, and when I operate also I know what could be where. I have certain anatomical landmarks. आपल्याला आपण ऑपरेशन करता माहित असतो की आपण लगभगचं एक्झॅक्ट
ते न्यूरो नॅव्हिगेशन करतो, की बरोबर तू इकडेच आहे म्हणून तो मला सांगतो. तर ते म्हणजे हे अत्याधुनिक खरं तर ह्या ज्या उपचार पद्धती आहे त्याचं खरं तर हे स्वरूप आहे असं म्हणायला हरकत नाही, आणि त्याचा फायदा नक्कीच अशा पेशंट्स मध्ये होतो. आणि अर्थातच आणि हे उपचार आहेत ते यशस्वी होऊ शकतात. नक्कीच डॉक्टर, वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागतं, मात्र तुम्ही आलात आणि खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार. थँक्यू सो मच. प्लेजर. यानंतर अपोलो हेल्थ टॉक ह्या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा आमचा खास कार्यक्रम अपोलो हेल्थ टॉक.